1 वाटी कालवं, 7 ते 8 बेडगी मिरची, 1 चमचा धने, 3 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा हळद, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 चिरलेले बारीक कांदे, अर्धी वाटी किसलेलं खोबरं, फोडणीसाठी 2 चमचे तेल, चवीपुरतं मीठ. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात मिरची, धने, लसूण, कांदा, हळद, ओलं खोबरं, थोडंसं पाणी. आता आपण झाकण लावून मिक्सरला वाटून घेऊ. हे आपले वाटण तयार आहे. आता आपण गॅस पेटवूया, त्यात पातेलं ठेवूया. आता फोडणीसाठी 2 चमचे तेल ओतूया. फोडणीसाठी कांदा, आता कांदा लालसर झालेला आहे, त्यात आपण वाटण टाकूया. आता उकळी आलेली आहे, त्यात कालवं टाकू. आवडीनुसार कोकम, चवीनुसार मीठ. तयार आहे कालवाचं सार.